महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 132वी जयंती जायखेडा येथे मोठ्या उत्साहात विविध ठिकाणी साजरी करण्यात आली आहे. जायखेडा येथील ज्योतिनगर मधील बौद्ध महिला व भगिनींनी रात्री 12 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेसमोर केक कापून बुद्ध वंदना घेऊन आंबेडकर जयंती साजरी केली. त्याचबरोबर जिल्हा परिषद शाळा येथे सकाळी आंबेडकर जयंती साजरी करण्यात आली आहे. यावेळी प्रतिमा पूजन शाळेच्या मुख्याध्यापिका शकुंतला शेवाळी बेबी पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. या शाळेतील पहिले ते चौथी पर्यंतच्या चमुकल्या विद्यार्थ्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जीवनावर भाषण केले. यामध्ये भूमिका आहिरे, दिव्या पवार, सिद्धी ठाकरे, गिरीश खरे, तबस्सुम शेख, मेहक शेख, मयूर मोरे, प्रतीक पानपाटील यांनी सहभाग घेतला. शाळेतील उपशिक्षिका सौ सुषमा पवार, अनिल पाटील यांनी विद्यार्थ्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी तसंच त्यांच्या जीवनाविषयी माहिती देऊन मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक व सूत्रसंचलन मनोज पगार यांनी केलं. जनता इंग्लिश स्कूल जायखेडा येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती साजरी करण्यात आली. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमांचं पूजन प्राचार्य मोरे एटी, पर्यवेक्षक कोर तसेच शिक्षक वृंद यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रयाग पानपाटील, खुशबू खैरनार, अनुष्का पाटील, गायत्री शिंदे, पल्लवी मोरे, प्रतीक मोरे, मयूर मोरे, सेजल आहिरे, यामिनी सोनवणे, मानवी शेवाळे शालेय विद्यार्थ्यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर भाषण केले. शाळेतील शिक्षक मजदेसर यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर विद्यार्थ्यांना भाषण करून मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सी जी चौधरी यांनी केलंय, तर आभार पी एस कापडणीस यांनी मानले. जायखेडा येथे विविध ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात शांततामय मार्गाने साजरी झाली. स्टार 24 फास्ट न्यूज साठी उमेश मोरे, सटाणा, जायखेडा. स्टार 24 फास्ट न्यूज.